25-26 वर्षी लग्न झालं. 5 माणसांच्या छोट्या कुटुंबातून मी 19 लोकांच्या मोठ्या कुटुंबात प्रवेश केला. ते आपल्या इंग्लिशचेही बरेचसे वांदे होते, त्यामुळे सरांचा प्रश्न विचारून व्हायचा, मुलांचा अँसरही करून व्हायचं आणि मला तो प्रश्नच काय आहे हे समजायचं नाही. अगदी 6-7 पोस्ट माझ्या 2-3 मार्कावरनं जायच्या अशी माझी ही जर्नी 4 वर्ष चालू होती. जिथे पुढे नियती झुकली आणि 2017 अवघ्या 1 मार्काने STI पद झुकलेली अशा राज्यात प्रथम आली. महाराजांना एकदा एका महत्वाच्या लढाईत अपयश येतं तेव्हा मेजर राजे जयसिंग त्यांना खूप सुंदर वाक्य सांगतात की खुद को कर बुलंद इतना कि हर तहरीज लिखने से पहले खुदा बंदे से एक पूछे कि बता तेरी रजा क्या आहे. म्हणजे स्वतःला इतकं कॅपेबल बनवायचं आहे, स्वतःच्या क्षमतांवर इतकं काम करायचं आहे की तुमच्या बाबतचा प्रत्येक निर्णय घेताना देवाने तुम्हाला विचारलं पाहिजे की बोल तुला काय हवंय. आणि हे सुंदर वाक्य माझ्या डायरीच्या पहिल्या पानावर नेहमीच लिहिलेलं असायचं. एक छोटस खेडेगाव, त्यातील 19 लोकांचं एकत्रित कुटुंब, कुणीही 10वीपर्यंत देखील शिकलेले नाही आणि त्याच कुटुंबातील एक मुलगी खरं तर असून अधिकारी होण्याचं स्वप्न पाहते आणि ते व्यक्त करते. पण त्यानंतर लगेच तिच्या कानावर वाक्य येतं की लग्न झाल्यानंतर कुणी अधिकारी होतं का, किंवा त्यासाठी पैसाच लागतो, किंवा त्यासाठी कॉन्व्हेंटसारख्या शाळेतच शिकायला लागतं. पण ठरवलं की माझ्याकडे यातलं काहीच नव्हतं, पण ठरवलं की हे करायचं आणि सुरुवात केली. एका सामान्य कुटुंबातील मुलीच्या संघर्षाची कहाणी म्हणजे माझा आजचं जोश. नमस्कार, मी आशा गुले वाळूंज. नुकतीच 2019 महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या STI म्हणजेच राज्य कर निरीक्षक या पदासाठी राज्यातून मुलींमधून प्रथम क्रमांकाने माझी निवड झाली आणि एका सामान्य कुटुंबातील मुलगी ते सरकारी अधिकार पदावर विराजमान होऊन आज तुमच्या समोर उभी आहे. माझं गाव टावरचीवाडी, अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील एक छोटीशी वस्ती. कौलारू घरं 20-30 घरं असतील साधारणतः आणि 18 विश्व दारिद्र्य तेथे नेहमीच नांत अशी कंडिशन. पिण्याच्या पाण्यासाठीही जेथे नेहमीच संघर्ष असतो त्यामुळे शेतीसाठी पाणी कुठून येणार, त्यामुळे ओला दुष्काळ आणि सुका दुष्काळ ह्या परिस्थितीमध्ये तेथील लोक नेहमीच भरडले गेलेले. अशा परिस्थितीत माझे आई वडील आमचं पालनपोषण करत होते. माझे आई वडील अशीच शेतकरी कुटुंब, 1.5 एकर शेती, तीही कोरडवाहू, ओला दुष्काळ आणि सुका दुष्काळ यात नेहमीच भरडले जात होते. त्यामुळे उदरनिर्वाहाचं असं शाश्वत साधन काहीच नव्हतं. मग मिळेल ते पडेल ते काम करणं त्यांनाही भाग होतं. असं त्यांनी केलंही, अगदी ऊसतोड कामगार पासून ते रोजंदारीवर लोकांच्या शेतात कामाला जाणे इथपर्यंत त्यांनी सगळ्या गोष्टी केल्या. पण ह्या सगळं असताना सुद्धा, इतका मोठा संघर्ष चालू असताना सुद्धा आमच्या शिक्षणात त्यांनी कधी कमी पडू दिलं नाही. स्वतः दोघेही अशिक्षित असताना त्यांना शिक्षणाचं महत्व इतकं पटलेलं होतं की आम्ही जे भोगलंय ते आमच्या मुलांच्या वाट्याला कधी येऊ नये यासाठी त्यांची नेहमीच धडपड चालू असायची. आणि जर माझ्या यशाचा सगळ्यात मोठा जर कुठला भाग असेल तर आज हा त्यांचा संघर्ष आहे. मला आठवतं की जेव्हा नवीन वर्षाच्या नोटबुक आणायच्या असायच्या तेव्हा माझे वडील जे रफ पेजेस असतात त्याच्या बनवलेल्या नोटबुक घेऊन यायचे. त्यांचा सामान्य उद्देश हाच की थोडे पैसे कमी लागायचे. पण आमचा प्रॉब्लेम असा व्हायचा की एकतर पहिलं पेजेस कमी असायचे, दुसरी गोष्ट एकाच वहीत अनेक प्रकारचे पेजेस असायचे आणि तिसरी गोष्ट 2-3 महिने जर असे व्यवस्थित जायचे आणि त्यानंतर काय व्हायचं की वह्यांचे पानच निघायला सुरुवात व्हायची. मग त्यानंतर सरांचा ओरडा खाणार आलाच. अशाच परिस्थितीत काहीसं माध्यमिक शिक्षण पूर्ण झालं आणि त्यानंतर 10वीला मार्क्स छान होते त्यामुळे तालुक्याच्या ठिकाणी वडिलांनी कॉलेजसाठी पाठवायचं ठरवलं. आणि पहिल्यांदा मी एका छोट्याशा वाडीतून, छोट्याशा खेडेगावातून तालुक्याच्या ठिकाणी शिक्षणासाठी आले. आणि सगळे म्हणतात की छान मार्क्स असले की तुम्ही सायन्सला जा, म्हणून मी सायन्सला गेले आणि विज्ञान शाखेत प्रवेश घेतला. आपल्या असण्यापासून ते दिसण्यापर्यंत सगळाच न्यूनगंड होता, त्यामुळे सुरुवातीला तिथल्या वातावरणात ऍडजस्ट करायला खूप वेळ गेला. कारण व्हायचं असं की आपल्या इंग्लिशचेही बरेचसे वांदे होते, त्यामुळे सरांचा प्रश्न विचारून व्हायचा, मुलांचा अँसरही करून व्हायचं आणि मला तो प्रश्नच काय आहे हे समजायचं नाही. मग सुरुवात माझ्या अशी तिथपासून झाली. पण
थोडस निराश व्हायला व्हायचं, पण म्हटलं आपल्याला मागे फिरून जायचं नाहीये, त्यामुळे त्या गोष्टी थोड्याशा शिकत गेले, समजत गेले आणि हळूहळू तिथेही रिकवर होत गेले आणि 12वी चांगल्या मार्काने उत्तीर्ण होऊन तिथून बाहेर पडले. त्यानंतर तर खरा मग करिअरचा प्रश्न आला. ज्या वयात तुम्ही मुलं तुमच्या आयुष्याची दिशा ठरवता किंवा तुम्हाला काय करायचं हे ठरवता, त्यावेळी मी माझ्या आयुष्याची खरी दिशा हरवली होती. कारण मोठं व्हायचंय, खूप काही करायचंय ह्या गोष्टी तर माहीत होत्या, पण आर्थिक परिस्थिती नेहमीच आडवी येत होती. त्यामुळे मार्कांच्या जोरावर डीएडला ऍडमिशन घ्यायचं ठरवलं. पुन्हा उद्देश हाच की सरकारी नोकरी मिळेल, पोटा पाण्याची सोय होईल, उदरनिर्वाहाचं साधन मिळेल आणि आयुष्याचा प्रश्न मिटेल. 2013 गव्हर्नमेंट कॉलेजमधनं डीएड कम्प्लीट केलं, पण त्यानंतरही माझं दुर्दैव असं की शिक्षक भरत्यात बंद झाला आणि पुढच्या 7 वर्ष शिक्षक भरत्या झाल्याच नाही. परत हा प्रश्न, आता करायचं काय? आणि आपल्या ग्रामीण भागातील आई वडिलांचं सगळ्यात जर कुठला मोठा प्रश्न पडत असेल त्यांना, किंवा जर सगळ्यात मोठं संकट कुठलं वाटत असेल त्यांना, तर मुलीचं लग्न. आणि अगदी खूप कमी वयात मुलींचे लग्न होतात. मला वाटतं माझ्या गावातनं 10वीनंतर शिकलेली मी पहिली दुसरी मुलगी असेल, त्यामुळे कारण सगळ्या मुलींचे 10वी झाली की लग्न होतात. आणि अशा परिस्थितीत मी 12वीपर्यंत किंवा डीएडपर्यंत येऊन पोहोचले होते. पण करिअरचा मुद्दा होताच आणि अशातच डीएडच्या शेवटच्या वर्षाला असताना वडिलांनी लग्नाचा निर्णय घेतला आणि वयाच्या 20व्या वर्षी लग्न झालं. 5 माणसांच्या छोट्या कुटुंबातून मी 19 लोकांच्या मोठ्या कुटुंबात प्रवेश केला. प्रत्येकाचा स्वभाव वेगळा, चालीरीती वेगळ्या, ह्यात ऍडजस्ट करायला वेळ जात होता. स्वतःची स्वप्न की कुटुंब ह्या गोष्टीतही द्विधा मनस्थिती होत होती. शांत तर बसवत नव्हतं. अशा 3 वर्ष कधी गेले कळलंच नाही. काहीतरी करायचं हे ठरवलं होतं, पण काय करायचं हे नक्की कळत नव्हतं. अशातच मिस्टरांकडनं MPSC हा शब्द ऐकला आणि त्या शब्दाने मला माझ्या आयुष्याची दिशा गवसली. त्यांनी मला हा विश्वास दिला की तू हे नक्की करू शकते आणि माझ्या स्वप्नांना बळ देण्याचं, माझ्या पंखात भरारी भरण्याचं काम त्यांनी केलं आणि माझ्या या जर्नीला सुरुवात झाली. विरोध खूप होता, कारण माझ्या गावातून MPSC चा अभ्यास करणारी मी पहिली मुलगी होते आणि MPSC हा शब्दही कुणाला माहीत नव्हता. मग सुरुवात जर इथपासून असेल तर मी ते एक्सपेक्ट केलेलं होतं की विरोध होणार आहे मला, पण म्हटलं थांबायचं काय, मला पुढं जायचंय. मग थोडंसं सगळ्या घरातल्यांना समजावलं, कुटुंबाला समजावलं, मी काही मी करू शकते हा विश्वास त्यांच्यात निर्माण केला आणि पुढे जायची तयारी दर्शवली. इतर सगळ्या गोष्टींपेक्षा कुटुंब किंवा करिअर ही द्विधा मनस्थिती होतीच, पण त्याही पेक्षा स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व असणं, स्वतःची स्वतंत्र ओळख असणं जास्त महत्वाचं वाटलं आणि सुरुवात केली. सुरुवातीला प्रचंड विरोध झाला आणि तो होणार आहे हे मी गृहीतच धरलं होतं. कारण आपल्याकडे असं आहे ना की रुळलेल्या वाटेवरनं चालताना आपण त्या गर्दीचा भाग असतो, त्यामुळे कुणाचे लक्ष आपल्याकडे नसतं. पण ती गर्दी सोडून जर एखादी नवीन वाट आपण घेतली तर साहजिकच त्या गर्दीचं लक्ष आपल्याकडे लागतं आणि तेव्हा त्याच वेळी आपलं एक एक पाऊल अगदी सावधतेने आपल्या ध्येयाच्या दिशेने प्रवास करणं जास्त महत्वाचं असतं. आणि त्याचमुळं मी माझ्या निर्णयावर ठाम राहून माझं स्वप्न काय, माझे ध्येय काय आणि त्यासाठी मला काय करावं लागेल यावर फक्त फोकस केलं आणि माझ्या या जर्नीची सुरुवात झाली. माझ्या सासरच्या लोकांकडून सुरुवातीला विरोध झाला, कारण चूक त्यांची नव्हती. त्यांच्या आजूबाजूचं वातावरणच असं होतं की वेगळी कुठलीच गोष्ट तिथं कोणीच केली नव्हती आणि मग त्यांच्या घरातली जर सून करू पाहत होती तर थोडासा विरोध होणार होता. पण त्यांना समजवल्यानंतर किंवा त्यांनी माझं जे डेडिकेशन होतं ते पाहिल्यानंतर त्यांनी मला पाठिंबा द्यायला सुरुवात केली आणि त्यानंतरची माझी प्रोसेस थोडीशी सोपी झाली. म्हणजे असं होतं की आम्ही 4 गावांपैकी 3 गावं माझ्या शेतात काम करायच्या आणि मी एकटी अशी होते की मी घरात बसून अभ्यास करत होते, त्यामुळे ही मिळालेली मला सगळ्यात मोठी अपॉर्च्युनिटी होती. आणि ह्या यशामुळे त्यांनी माझ्यावर दाखवलेल्या विश्वासाचं किंवा माझ्या कष्टाचं चीज झालं. 2017 STI हे पद अवघ्या 1 मार्कानंतर गेल्यानंतर 2018 एकही प्रिलियम्स मला निघाली नाही आणि 2019 जाहिरातीत फक्त 1 जागा माझ्यासाठी होती आणि त्या 1 जागेवर सिलेक्ट होणं माझ्यासाठी खूप गरजेचं होतं. आणि ती 1 जागा फक्त डोळ्यासमोर ठेवून आणि ती माझीच आहे या ठाम दृढ निश्चयाने मी अभ्यासाला सुरुवात केली आणि खरंच ती जागा माझी झाली. त्यामुळे स्वतःवर विश्वास असणं आणि पॉझिटिव्ह विचार करणं खूप महत्वाचं असतं. असं म्हणतात
ती यश हे सोनपावलांनी येतं आणि सुखद असा धक्का देऊन जातं. ती संध्याकाळ खरं तर मी कधीच विसरू शकत नाही. 27 डिसेंबर 2019 ची ती संध्याकाळ. संध्याकाळी 4 सुमार असेल त्यावेळी माझ्या मिस्टरांचा मला फोन आला आणि त्यांनी असं सांगितलं की एसटीआयचा रिझल्ट डिक्लेअर झालाय. एव्हा ना माझे हर्टबीट डबल झालेले होते, मनात विचारांचं काहूर माजलेलं होतं, कारण या आधीचे बरेचसे फेल्युअर्स मी पचवलेले होते आणि परत परत त्याच गोष्टीकडे जाणं किंवा ते फेल्युअर पचवणं खरंच मला अशक्य होतं. त्यामुळे एका क्षणात मागचा सगळा संघर्ष जो होता, जे कष्ट होते, ते गेले, डोळ्यासमोरून गेले आणि आत्ता काय झालं असेल किंवा काय घडलं असेल माझ्या बाबतीत याबद्दल मी विचार करत होते. तेव्हाच त्यांनी ती गोड बातमी किंवा ती गोड न्यूज मला दिली, ज्या क्षणाची मी अत्यंत आतुरतेने वाट पाहत होते, आणि सांगितलं की तू राज्यकर निरीक्षक या पदावर सिलेक्ट झाली आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे राज्यातून पहिला येण्याचा मान तुला मिळाला आहे. ते वाक्य म्हणजे माझ्या आयुष्यातला सगळ्यात सुंदर क्षण होता आणि तो आयुष्यभर मी असा जपून ठेवेल. दुधात साखर पडावी तसा या रँकने आमचा आनंद द्विगुणित झाला. त्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा जर ही बातमी मी कुणाला सांगितली असेल तर ते माझे वडील होते, कारण एसटीआय म्हणजे एसटी डेपो मध्ये एखादा कर्मचारी वगैरे असतो अशी साधी सरळ व्याख्या त्यांनी केली होती. त्यावेळी त्यांना मला समजावून सांगावं लागलं होतं की एक्झॅक्टली हे पद काय असतं आणि त्यांचीच मुलगी आज ज्या पदावर विराजमान होते तर याच्यासारखी मोठी गोष्ट एखाद्या बापासाठी कोणतीच नसेल असं मला वाटतं. आणि सगळ्यात पहिल्यांदा त्यांना ही न्यूज दिल्यानंतर त्यांच्या डोळ्यात जे आनंद असू होते किंवा पहिला त्यांचा शब्द असा होता की बाळा खरंच मान उंच करून जगणं काय असतं हे तू शिकवलंयस, आणि त्या एका वाक्यानेच माझ्या आयुष्याचं सार्थक झाल्यासारखं वाटलं. होतं काय, आपल्याला अपयश अनेकदा येतं या प्रवासात किंवा कुठलंही जर आपण ध्येय अचीव करायचं म्हटलं तर अपयश येतं, पण त्या अपयशाने खचून नाही जायला पाहिजे. मलाही या प्रवासात अनेकदा अपयश आलं. अगदी 6-7 पोस्ट माझ्या 2-3 मार्गावरनं जायच्या अशी माझी ही जर्नी 4 चालू होती. 2017 एसटीआय अवघ्या 1 मार्काने गेलं. 2016 पीएसआयची जी परीक्षा होती समांतर आरक्षणाच्या कारणामुळे मला 27 मार्क जास्त असून देखील ते पदही माझं गेलं होतं. पण असं म्हणतात यश हे अंतिम नसतं, अपयश हे घातक नसतं. या दोन खेळांची मजा लुटायला धैर्य लागतं. जिद्दी पुढे नियती झुकली आणि 2017 अवघ्या 1 मार्काने एसटीआय पद उकलेले अशा राज्यात प्रथम आली हे वाक्य होतं माझं 2019 यशानंतरचं. त्यामुळे कितीही अपयश आलं तरी खचून न जाता आपल्या चुकांचं परीक्षण करून त्यावर मात करून आपल्याला पुढे जायला पाहिजे. ही परीक्षा म्हणजे केवळ नोकरी मिळवण्याचं साधन आहे का, तर नाही. मला वाटतं ही परीक्षा म्हणजे आपल्या सर्वांगीण विकासाचा एक महत्वाचा टप्पा आहे, कारण तो सिलेबस त्या पद्धतीने डिझाईन केलेला आहे. म्हणजे त्यामुळे हा सिलेबस स्वतःत रुजवून आपल्या व्यक्तिमत्व विकासाला प्राधान्य द्या. मला असं वाटतं की जितका विचार आतापर्यंत मी माझ्या स्वतःबद्दल केला नव्हता तो विचार मी राज्यसेवा मुलाखतीच्या त्या एका टप्प्यावर केला. मी काय आहे किंवा मी काय असायला हवं हा दृष्टिकोन मला या अभ्यासाने दिला. यश आणि अपयश हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. खरं तर अपयश असंही काही नसतंच. एकतर आपण जिंकतो किंवा शिकतो. त्यामुळे आपल्या चुकांचं परीक्षण करून जे झालं ते झालं, या पुढे मला काय करता येईल हे ठरवून पुढे जाणं खूप महत्वाचं. एखादा दगड जर 4 घावात फुटला तर पहिल्या 3 घावांना महत्व नाही असा होत नाही, कारण जितकी मदत त्या 4 घावाने तो दगड फोडायला केलेली असते किंबहुना त्यापेक्षा जास्त मदत त्या 3 घावांनी तो दगड फोडायला केलेली असते. जोस्टॉकच्या माध्यमातून मी इतकंच सांगू इच्छिते, अत्त दीप भव या उक्तीप्रमाणे आपला दिवा आपल्यालाच व्हावं लागतं. त्यामुळे स्वतःच स्वतःचा दिवा व्हा, इतरांनाही त्याचा प्रकाश द्या. आपल्या आई वडिलांच्या कष्टाचं चीज करा कुठल्याही क्षेत्राचं, पण स्वतःचं सर्वोत्तम द्या. आपल्यातले स्ट्रेंथ काय आहे, आपल्यातले विकनेस काय आहे हे ओळखा आणि एक एक पाऊल आपल्या ध्येयाच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न करा. हा माझा संघर्ष अजून येथे संपलेला नाहीये. जे एमपीएससीचा पिक ऑफ द सक्सेस आपण ज्याला म्हणतो ते अजून गाठायचं आहे. त्यामुळे हा संघर्ष असा चालू राहील.
आणि बिलीव मी, डिफिकल्ट रोड ऑफन लीड टू ब्युटिफुल डेस्टिनेशन. थँक्यू. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.